असतंय जागा लाडक्या, पण तुझी लाडकी जागा कुठली आहे? श्रुतीच भौगोलिक भौगोलिक. हाय, मी श्रुती नगरकर दर्शने. वेलकम टू दर्शनेज हाऊस. हा आहे आमचा सेट, हे आमचं घर आहे. तर तुम्हाला आज आमच्या घराची सफर करून आणणार आहे मी. तर आपण आज जाऊया. ऑलरेडी आतमध्ये लाईटिंग चालू आहे पुढच्या सीन्सचं, त्यामुळे खूप अशा सगळ्या गोष्टी परफेक्ट लावलेल्या नाही दिसणार. पण ओके, कार्तिक इथे विचारात बसलेला आहे काहीतरी. तू तुझ्याकडे ट्रान्सफर करते आता आम्ही, हा त्यामुळे आता तू पुढे सांगणार आहेस की आपल्या पकडून बसलोय. पण आता सांग ना पुढे. पण हा हॉल आहे इथे आमच्या सगळ्या गमती जमती आणि सगळं इथे सगळं घर एकत्र असतं, तेव्हा जनरली आम्ही हॉल मध्ये असतो एकत्र. आणि घरात एकूणच गाण्याशी रिलेटेड खूप गोष्टी आहे, कारण एका गायकाचं घर आहे, दोन गायकांचं घर आहे, स्वरगंधर्वांचं घर आहे. हा, त्यामुळे खूप तानपुरा आहे त्यांची, त्यांना मिळालेली पदव्या. आणि तरी रियाज रूम तर अजून, हा रियाज रूम मध्ये तिथे सगळेच आहे. हा, त्यामुळे आणि इवन मला वाटतं कलाकाराचं घर असल्यामुळे खूप सारे पेंटिंग्स आणि छान छान शोपीस वगैरे असे आहेत या घरात. तुझं घर आहे, तू जास्त सांगितलं पाहिजे. पण आता तर तुझं झालंय ना, सारं तुझ्यासाठी आहे का? माझा विचार आहे ही फ्रेम चोरायची असा एकदा. आणि इकडे हा लायब्ररी आहे, खूप पुस्तक आहेत. कोणाला आहे वाचनाची घर आता? माईंना, माईंना आजीला वाचनाची खूप आवड आहे, सतत काही ना काही एक्झॅक्टली वाचत असतात. आणि आमच्या मध्ये मध्ये फोटोज पण प्लांट केले, जे नाही वाचत त्यांचे फोटोज आहेत. हा गंधार अजिबात वाचत नाही. आणि इथेच बरेच आमची रियाज रूम पण असते, म्हणजे जरा सेट चेंज करून इथेच रियाज रूम पण लागते. तिचं सकाळी सकाळी लागली होती, पण आता ती काढली नाही. पण रियाज रूम मध्ये सगळीच वाद्य वाद्य कार्तिक हे सगळे तुम्हाला तिथे आढळतील, त्यामुळे ही एक अशी एक मस्त जागा आहे. तुझी सगळ्या म्हणजे माझ्या पण आहेत काही जागा लाडक्या, पण तुझी लाडकी जागा कुठली आहे? श्रुतीच भौगोलिक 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 खूप चीजी झालं ते, चीजी शी मलाच नाही आवडलं. जिथे सगळी फॅमिली आहे तिथे हॉल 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 एसी हॉल मध्ये खूप आहे हॉल हॉल. आणि कार्तिक रूम, कार्तिक रूम पण आवडते आता आता. हो मग आधी गंधार आणि मी शेअर करत होती, पण आता लग्न झाल्यापासून त्याला ऑफकोर्स म्हणजे तो बाहेर असतो, दुसऱ्या रूम मध्ये असतो, त्यामुळे श्रुती तिथे असते. मग जाऊयात तिकडे. ही सगळी बेसिकली आर्ट डिपार्टमेंटची किमया असते, ते जे हवं ते त्यावेळी तो सेट चेंज करू शकतात. म्हणजे इथे कार्तिक रूम लागते, तेच ह्या भिंतीला, हा फोटो तुम्हाला दिसत असेल इथे, इथे आईबाबांची रूम लागते. सो बेसिकली एकाच खोलीत ते सगळं होत असतं, पण ते आपल्याला कधीच कळत नाही जेव्हा आपण ते टी व्हीवर बघतो. आम्हालाही नाही कळत, आम्ही जरी काम करत असतो तरी. आणि सगळी भांडणं, सगळ्या प्रेमाच्या गप्पा वगैरे इथे होतात. भांडणं खूप होतात या रूम मध्ये, काहीतरी प्रॉब्लेम आहे वास्तूचा असं मला वाटतं. आणि इथे जनरली पंचिंग बॅग लावलेली असते, की म्हणजे आता ती ऍडिशन आहे तुझ्या रूम मध्ये, पण आता नाही आहे ती. काय करणार म्हणजे काय करणार, बॉक्सर बायको असल्यामुळे काय करणार. सो इथे ती पंचिंग बॅग, त्यामुळे अशी गायक आणि एका बॉक्सरची ही रूम आहे, जी आता तेवढी तशी दिसत नाही आहे. हा, आणि आय गेस खूप म्हणजे माझी एक स्वतःची लाडकी जागा आहे, ती म्हणजे अंगण. मी वेगळंच सांगते, मला अंगण खूप आवडतं. म्हणजे मला वाटतं की आपल्या दोघांचा एक सीन होता जो तिथे पायऱ्यांवर बसून होता. हा, म्हणजे एक तर खूप गोड आहे ते अंगण, आणि अंगण माझ्या मध्ये तरी आहे नसतात जनरली, घरच कुठे असतात. आपण गुढीपाडवा इथेच केला होता, गुढी इथे उभारली होती. पण असं एकूण आमचं घर आहे आणि खूप गोड आहे ते, सगळ्याच जागा खूप गोड आहेत आणि आम्हाला आवडतो खूप. हा सेट मलाही.